नमस्कार मैत्रिणींनो, शुभांगी रेसिपीजमध्ये आपले सर्वांचे स्वागत। आज आपण पाहणार आहे विदर्भ स्पेशल डिश कोंडाळीचे कांदा भजे। कोंडाळी गाव हे नागपूर येथून 48 किलोमीटर अंतरावर असलेले ठिकाण संपूर्ण महाराष्ट्रात कांदा भज्यांसाठी प्रसिद्ध आहे। आज आपण खास कोंडाळी पद्धतीने भजे कसे बनवायचे हे पाहू। तर सुरू करूया आजची रेसिपी। त्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहून घेऊ। कांदा, बेसन, तेल, मिरची पावडर, जिरं, मीठ, ओवा, लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची। सुरुवातीला आपल्याला कांदा कापून घ्यायचा आहे। कांद्याचे दोन भाग करून आपल्याला असे लांब लांब त्याचे काप करून घ्यायचे आहे। अशा पद्धतीने आपल्याला कांदा कापून घ्यायचा आहे। मी 3 ते 4 कांदे घेतलेले आहे आणि ते आपल्याला हाताने असा वेगवेगळा करायचा आहे। छान असा आपल्याला तो वेगवेगळा करून घ्यायचा आहे। मोकळा मोकळा आपला हा असा कांदा झालेला आहे। यामध्ये आपण आता साहित्य टाकून घेऊ। आपण यामध्ये लसूण आणि जिऱ्याची पेस्ट टाकू। त्यानंतर हिरव्या मिरचीची पेस्ट टाकून घेऊ। तसेच ओवा सुद्धा घ्यायचा आहे। त्यानंतर अर्धा चम्मच मी हळद घातली आहे। थोडीशी लाल मिरची पावडर घालायची आहे। कोथिंबीर घालायची आहे। चवीनुसार आपल्याला त्यामध्ये मीठ घालायचे आहे। हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे। हे सगळं हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे। यामध्ये आपल्याला पाणी अजिबात घालायचे नाही। मिठामुळे आपल्या कांद्याला तसेच पाणी सुटेल। आता यामध्ये आपण थोडे थोडे बेसन टाकून घेऊ। दोन चमचे बेसन टाकून आपल्याला ते मिक्स करून घ्यायचे आहे। बेसन आपल्याला अगदी थोडं थोडं घालायचं आहे, एकदम पूर्ण टाकायचं नाही। आणखी 1 चम्मच मी बेसन घातले आहे। पुन्हा ते मिक्स करून घेऊ। आणखी 1 चम्मच टाकले आहे। पुन्हा त्यामध्ये 1 चम्मच बेसन घातले आहे। आणखी 1 चम्मच टाकले आहे। या मिश्रणामध्ये 6 ते 7 चम्मच एवढे बेसन हे लागले आहे। यामध्ये आपल्याला बेसन कमीच घालायचं आहे, कारण कांद्यावर फक्त बेसनाची एक लेयर तयार झाली पाहिजे। थोडंसं ते जुळलं पाहिजे आणि कांदाही वेगळा राहिला पाहिजे। कढईमध्ये आपण तेल गरम करायला ठेवलं आहे आणि आपण यामध्ये आपले जे कांदाची भजे आहे ते तळून घेऊ। तळताना आपल्याला ते मध्यम आचेवर तळायचे आहे आणि आपण हे 70 ते 80% एवढेच आपल्याला ते तळून घ्यायचे आहे। पूर्ण आपल्याला ते तळून घ्यायचे नाहीत, कारण याला थंड झाल्यावर आपण पुन्हा तळून घेऊ। अशाच प्रकारे आपल्याला दुसरे भजे सुद्धा तळून घ्यायचे आहे। हे पहा, हे 70-80% आपले भजे तयार झाले आहेत। आता आपली ही भजी थंड झाली आहे आणि याला पुन्हा आपण तळून घेऊ। आता आपल्याला ही भजी व्यवस्थित अशी लालसर रंगावर कुरकुरीत अशी तळून घ्यायची आहे। छान कलर येईपर्यंत आपल्याला ते तळून घ्यायचे आहे। हे पहा, आपल्या भज्यांना छान असा कलर येत आहे आणि कुरकुरीत सुद्धा ही आपली भजी होत आहे। अशाच पद्धतीने आपल्याला बाकीचे भजे सुद्धा तळून घ्यायचे आहेत। हे पहा, आपली छान अशी कांदा भजी
तयार झाली आहेत। आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर अशाच साध्या व सोप्या नवनवीन रेसिपी पाहण्याकरता शुभांगी रेसिपी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा।